किल्ले रायगडच्या पायथ्याशी जशी शिवसृष्टी उभी राहणार आहे तशीच चौदार तळ्याच्या परिसरात भीमसृष्टी उभारण्यात येणार असल्याची माहिती मंत्री भरत गोगावले यांनी दिली। गोगावले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं ऐतिहासिक चौदार तळे इथं अभिवादन केलं। त्यानंतर ते बोलत होते आणि 2027 साली चौदार तळे सत्याग्रहाची शताब्दी साजरी होतीये। हा कार्यक्रम शासकीय पातळीवर मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार असल्याचं गोगावले यांनी म्हटलं। आजूबाजूचं सुशोभीकरण चौदार तळ्याचं पाणी पिण्यालाही कसं करता येईल ह्याच्यामध्ये आमचं शासनाचं जास्त ध्यान आहे। आणि म्हणून जे मी परवाही सांगितलं की जशी आम्ही शिवसृष्टी रायगडच्या पायथ्याला करतोय तशी भीमसृष्टी या चौदार तळ्याच्या जवळपास क्रांतीभूमीच्या तिथं करायचं आमची मानस योजना आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं असंही मी आवाहन करतो।